मिरशी बेशिस्त मोटरसायकलवाल्यांचे हायवे वेले स्टंट्स तावेराच्या आंगलट आयले। मिरशे जंक्शनार नियाजा कडेन आयतारा एक तावेरा गाडी लायटीच्या खांब्यार मारली। तावेराचे फुडें खंय दोन मोटरसायकलवाले स्टंट मारताले। तांकां वाटोवपाच्या यत्नान गाडी व्हरून खांब्यार मोकली। खांबो पडलो आनी सगळ्यो वायरी रस्त्यार आडव्यो। एक्सिडंट जाल्लो 11:30। ट्रॅफिक क्लियर जाता म्हळ्यार 2:30 जाली। तावेरा महाराष्ट्रातली। ॲक्च्युली आम्ही काल सकाळी 5:30 वाजता गोव्याला फिरण्यासाठी आलतो। फिरून झाल्यानंतर आज आम्ही दुपारी जेवण वगैरे करून 11:15 दरम्यान आम्ही निघालो होतो। येता येता आमच्या पाठीमागून एक मोटरबाईक होते स्टंटवाले, तिथून आमच्या पुढं आल्यानंतर स्टंटबाजी केली। मग ते ड्रायव्हर त्यासने वाचवण्यात जाण्यासाठी आहे ना, तर गाडी असं क्रॉस केल्याबद्दल आहे ना, इलेक्ट्रिक जे बोर्ड आहे जे सरकारने लावलेले आहेत ते बरोबर रस्त्याच्या जे व्हाईट पट्टे आहेत तिथंच लावलेले आहेत। मग त्यामध्ये आम्हाला स्पेस मिळालं नाही, जेणेकरून आम्हाला गाडी बाहेर काढावं। नंतर जे गाडी वाजचा जे पॉईंट आहे ते जाऊन थडकल्यानंतर आम्ही जे 6 मेंबरशिप होतो ते तुरंत बाहेर आलो। इलेक्ट्रिक बोर्ड खाली पडण्याच्या आधी आम्हाला कल्पना झाली की बाबा इलेक्ट्रिक बोर्ड पडणार आहे, त्यासाठी आम्ही बाहेर काढूया। मग आम्ही लगेच सगळे जे मेंबर आहोत 6 मेंबर तुरंत बाहेर आलो। बाहेर आल्यानंतर ते इलेक्ट्रिक बोर्ड पडलं। बोर्ड गाडीवर पडल्यानंतर शॉर्ट सर्किट झाल्यानंतर आमचे कुणाला काय हान वगैरे काय लागलं नाही। किरकोळ छोटं वगैरे मारहाण वगैरे इथं लागलेलं आहे। त्याबद्दल काय आम्हाला काय प्रॉब्लेम मार वगैरे कुणाला काय लागलं नाही। आम्ही दुसऱ्याला वाचवण्यात जाण्यासाठी दुसऱ्याच्या ह्याच्यासाठी आम्हाला दुसरे जे मोटरबाईकचे स्टंट जे मुलं करत होती, एक जो पास होऊन गेला, दुसरा जो आला तो डायरेक्ट ड्रायव्हर साईडला आला। ड्रायव्हरने त्याचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात गाडी साईडला घेतली। त्यामुळे गाडी डायरेक्ट येऊन इलेक्ट्रिक खांब पोलला धडकली। आमची वेळ चांगली की जेणेकरून काम आमच्यावर पडून आम्हाला कोणती दुखापत वा इजा झालेली नाही। आणि गोष्ट म्हणजे मी सांगण्यात इच्छितो सरकारसाठी की खास करून हे जे इलेक्ट्रिक बोर्ड आहे पट्टी जरा इकडे दाखवा, ही जी पट्टी आहे त्या पट्टीच्या लाईनमध्ये एक बोर्ड आहे, तर यामध्ये स्पेस किती राहणार हे मेन म्हणजे हायवे आहे। हायवेवरती कसं कोण काय स्टंटबाजी वगैरे करता हे तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे। कुणाला वाचवण्यासाठी आम्ही काय मुद्दाम असं स्टंटबाजी करत नाही, आम्हाला जीवाची काळजी आहे। तर इलेक्ट्रिक बोर्ड आहे ते एकदम बरोबर सेंटरला आहे, ते जेणेकरून हे व्हाईट पट्टीपासून 5 फूट इकडे बाहेर पाहिजे, तरच ते काहीतरी जीवितहानी वगैरे वाचू शकते। लोकांक कसली घाई असता काय म्हूण एका बायलेक प्रश्न। आमचे हिंगा ॲक्सिडेंटा इतली जातात की सांगू नाका, लोक मरत आहा। सिग्नला घातला, सिग्नला कोण रावच ना, पाशियेसूच ना। हिंगा घातला, नियाजाशी घातला, पोरवरी घातला, पोरवरी 3-4 आहा सिग्नला, पूण कोण रावना। सिग्नला मोडून पाशियेस नासतना धांवत रावता, खुई म्हूण धांवता, कित्याक म्हूण सगळीं मरोंक येयला रस्त्यार सजमना म्हाका। हायवे ऑथॉरिटीन हायवेच्या स्ट्रेचाचेर कांय गजाली जाग्यार घालच्यो म्हूण आमदार मागता। My request to the concerned authorities, don't wait for such a thing. First remove the poles at the side and then construct a road. Otherwise do something here where this stretch is very dangerous stretch. After there is signal ladla, but still at the crossing side it is not proper. So concerned authorities should take a note and solve this problem, give relief for our people. प्रुडंटा खातीर सिनियर विजय तुळशीदास च्यारी। घेऊया एक ब्रेक।